Okay, student. Today we discuss about the Hardy-Weinberg principle. तर काय आहे हा Hardy-Weinberg principle? So one of the scientists, Hardy-Weinberg, having a equilibrium law. तर ह्या लॉनुसार काय म्हटलं आहे, जे जीन्स असतात, आता जे जीन्स कोणते डॉमिनंट जीन्स असणार किंवा रिसेसिव्ह जीन्स असणार, ते जीन्स असणार त्यांची फ्रिक्वेन्सी किंवा जिनोटिपिक फ्रिक्वेन्सी ही नेहमी कॉन्स्टंट असते. काय असते? नेहमी कॉन्स्टंट असते. फ्रॉम जनरेशन टू जनरेशन. फ्रॉम जनरेशन टू जनरेशन. आता ही फ्रिक्वेन्सी किंवा जिनोटिपिक फ्रिक्वेन्सी कशामध्ये बघायला मिळणार आपल्याला? डिप्लॉईड, सेक्शुअली रिप्रोड्युसिंग, लार्ज आणि जे इंटरब्रीड करतात म्हणजे सेम नंबर ऑफ स्पीसीज यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार. इन विच मेटिंग टाईप कसं असेल त्यांचा रॅन्डम असेल, म्हणजे इंटरब्रीडिंग करणारे जे ॲनिमल्स असतात त्यांच्यामध्ये मेटिंग हा चूज करणे, पार्टनरला चूज करणे हे रॅन्डम असणार. नो सिलेक्शन्स, नो अदर फॅक्टर्स आर प्रेझेंट फॉर चेंजिंग द अलील फ्रिक्वेन्सी. Okay, so they having the three important points. Allele frequency in the populations are stable and it's constant from generation to generations. Generation to generation allele frequency ही नेहमी काय असते? कॉन्स्टंट असते. So the gene pool, that is a total genes and their alleles in the population. What is the gene pool? The total genes and their alleles in a population. Total genes, okay, they also remain constants. So sum total of allele frequency is 1. तर हे तिन्ही पॉईंट आपण थोडं ब्रीफली समजून घेऊ. बघा, सपोज आपण एक एक्झाम्पल घेतलं. सपोज एक गाव आहे किंवा एक पॉप्युलेशन आहे, तिथं 100 पीपल्स आहेत, 100 लोक आहेत. तर 100पैकी 60 हे टॉल आहेत, 40 हे शॉर्ट आहेत. तर 100पैकी 60 टॉल, 40 शॉर्ट येतं. यांच्या रेशो सपोज आपण बघितला तर रेशो कसं राहणार? 60:40. ओके, दॅट इज अ 3:2. हा काय राहील? त्यांचं रेशो राहील. आता पहिला जो सेंटेन्स आहे, अलील फ्रिक्वेन्सी इन अ पॉप्युलेशन आर स्टेबल अँड इट्स कॉन्स्टंट फ्रॉम जनरेशन टू जनरेशन्स. तर याच्यानुसार, ह्या सेंटेन्सनुसार, आता बघा हा एक पॉप्युलेशन झालं. तर ह्या पॉप्युलेशन नंतर हा सपोज वन पॉप्युलेशन झालं. आता सेकंड पॉप्युलेशनमध्ये काय होणार? पॉप्युलेशन काय होईल? 200 होणार. ठीक आहे ना. फ्रॉम जनरेशन टू जनरेशन बघायचं आपल्याला. आता कशा प्रकारचे होईल? आता आपल्याला जसं इथं 60-40 होतं, तर याच्यामध्ये पण 60-40च्या रेशोनुसार म्हणजे 3:2 रेशोनुसारच आपल्याला पॉप्युलेशन पाहिजे. तर कशा प्रकारे राहील? सपोज 3:2. तर आपल्याला माहीत आहे रेशोमध्ये आपल्याला सपोज दिलेला असेल तर आपण कशा प्रकारे काढतो? याच्या मागे x लावतो आपण. 3x + 2x इज इक्वल टू, आता 100चे डबल काय होणार? 200. ठीक आहे. तर 3x + 2x किती झाले? 5x इज इक्वल टू 200. ओके, सो x इज इक्वल टू 200/5, दॅट इज अ 40. किती झाले? 40 झाले. ठीक आहे. सो एक्सची व्हॅल्यू किती मिळाली? 40. आता एक्सची व्हॅल्यू निघाली आपली, तर याच्यामध्ये आपण पुट करणार 3:2. ठीक आहे. म्हणजे किती, कसं करणार आपण? आता सपोज आता एक्सची व्हॅल्यू किती आहे? 40 मिळाली आपल्याला. एक्स इज इक्वल टू 40 + 2 × 40 किती मिनिट झालं? आता हे झालं 120 प्लस हे किती झालं? 80. दॅट इज 120 इज अ टॉल अँड 80 इज अ शॉर्ट. तर आता तुम्ही कॅल्क्युलेशन पण करून बघू शकता. 120/80 किती येणार? दिस इज द 60. ओके, 6/4 आपण असं कन्सिडर करू शकतो. याला आपण 6/4. ओके ना. किती कन्सिडर करू शकतो आपण? 6/4. याला अजून आपण डिवाईड केलं तर किती येणार? 3/2. दॅट इज द रेशो इज 3:2. दॅट इज द रेशो इज 3:2. ओके, रेशो इज 3:2. ओके, ठीक आहे. आता हे दोन्ही सेंटेन्स झाले समजून आपले. आता लास्ट सेंटेन्स, सम टोटल ऑफ द अलील फ्रिक्वेन्सी इज 1. ओके, आता हार्डी-वेंबरनुसार
हार्डी-वेव्हरचे इक्वेशन्स आहेत दोन प्रकारचे. कोणते इक्वेशन आहेत? पी प्लस क्यू इज इक्वल टू 1 अँड पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर इज इक्वल टू 1. तर पहिला इक्वेशन आपण सॉल्व करू. पी प्लस क्यू इज इक्वल टू 1. तर आपण घेतला होता किती? 100 पॉप्युलेशन घेतला होता. 160 टॉल घेतला होता आपण अँड 40 शॉर्ट घेतला होता. तर याचं मी आधीच लिहिलं होतं की बघा पी म्हणजे काय? दॅट इज अ फ्रिक्वेन्सी ऑफ डॉमिनंट अलील. पीला काय समजायचं आपण? डॉमिनंट समजायचं. क्यूला काय समजायचं? फ्रिक्वेन्सी ऑफ रिसेसिव्ह अलील 1. आणि पी स्क्वेअर प्लस 2pq अँड क्यू स्क्वेअर इज इक्वल टू 1. सो पी स्क्वेअर इज अ डॉमिनंट इंडिव्हिज्युअल्स. ओके, होमोझायगस डॉमिनंट इंडिव्हिज्युअल असणार. पी स्क्वेअर म्हणजे काय असणार? होमोझायगस डॉमिनंट इंडिव्हिज्युअल असणार. फ्रिक्वेन्सी ऑफ होमोझायगस डॉमिनंट इंडिव्हिज्युअल्स. क्यू स्क्वेअर म्हणजे फ्रिक्वेन्सी ऑफ रेसेसिव्ह इंडिव्हिज्युअल्स अँड 2pq मीन्स फ्रिक्वेन्सी ऑफ हेट्रोझायगस इंडिव्हिज्युअल्स. फ्रिक्वेन्सी ऑफ हेट्रोझायगस इंडिव्हिज्युअल्स. तर आपण सपोज याला काय कॅल्क्युलेशन काढतो म्हटलं, ठीक आहे. आपल्याला किती आन्सर काढायचे आहे? 1 काढायचे आहे. पी म्हणजे काय? पी म्हणजे काय? हा झालं डॉमिनंट. क्यू म्हणजे काय झालं? हा रेसेसिव्ह झालं. तर बघा आता किती आहे? डॉमिनंट दॅट इज अ टॉल अँड रेसेसिव्ह इज अ शॉर्ट. सो डॉमिनंट इज 60 अपॉन टोटल नंबर ऑफ पॉप्युलेशन इज 100. किती येणार? 0.6. शॉर्ट दॅट इज अ क्यू किती येणार? 0.4. किती येणार? 0.4. आता किती आले? 0.6 आणि 0.4 याच्यामध्ये पुट करा. पी प्लस क्यू इज इक्वल टू 1. सो 0.6 प्लस 0.4 इज इक्वल टू 1. मग 0.6 आणि 0.4 म्हणजे किती होतात? 1 होतं आहे. ओके, तर हा झालं पहिलं इक्वेशन. आता दुसरं इक्वेशन किती आहे? पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर इज इक्वल टू 1. पी स्क्वेअर म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी ऑफ होमोझायगस डॉमिनंट. तर किती आहे आपल्याकडे? 0.6चा स्क्वेअर प्लस 2 इंटू 0.6 इंटू ओके 0.4 प्लस क्यू स्क्वेअर 0.4चा स्क्वेअर इज इक्वल टू 1. ओके, तर याला आपण सॉल्व करू. किती होणार याचं? 0.36 प्लस याचे किती येणार? 0.48. याचे किती येणार? 0.16 इज इक्वल टू 1. ओके, तर तिघांना पण आपण याला सॉल्व केलं. ओके, तर किती आन्सर येते? 1 आन्सर येते. ओके, सो दिस इज द इक्वेशन 2 अँड इक्वेशन 1. सो दिस इज द हार्डी-वेइनबर्ग प्रिन्सिपल. ओके, नेक्स्ट आहे याच्यामध्ये बुक्समध्ये आपल्या पेज नंबर 106 पॅलिएंटॉलॉजी. दॅट इज अ स्टडी ऑफ ancient life. Paleontology means study of fossils. Okay, so these are the types of fossil: actual remains, molds, cast, compressions. Okay, एवढे सारे फॉसिल असतात. Importance of fossils: useful for reconstruction of phylogenies, help in the studies or studying various forms and structure of extinct animals, provide the record of missing link between the two groups of organisms. Okay, 2 ग्रुप मिसिंग लिंक्स आपण माहीत करून घेऊ शकतो. जसा हा आहे आपल्याकडे आर्किओप्टेरिक्स. दिस इज द कनेक्टिंग लिंक बिटवीन द रेप्टाइल्स अँड बर्ड्स. ओके, अँड पॅलिएंटॉलॉजी प्रोव्हाइड फॉलोइंग टाइप्स ऑफ एव्हिडन्सेस. दॅट इज अ कनेक्टिंग लिंक और मिसिंग लिंक्स. जसं आपल्याकडे एक्झाम्पल आहे आर्किओप्टेरिक्स लिथोग्राफिका. दॅट इज अ फॉसिल क्रो. ओके, इट इज वन ऑफ द फॉसिल क्रो साइज टूथ बर्ड फाउंड फ्रॉम द ज्युरॅसिक रॉक्स. ज्युरॅसिक इरा आपल्याला माहीत आहे. आपण क्लासमध्ये जिओलॉजिकल टाईमस्केल जेव्हा आपण शिकलेलो आहोत तेव्हा ज्युरॅसिक पिरियड आपण बघितलेला आहे. जो इट इज नोन ॲज अ मिसिंग लिंक बिटवीन रेप्टाइल्स अँड बर्ड्स. आता याच्यामध्ये रेप्टाइल्स आणि बर्ड्सचे कोणकोणते कॅरेक्टर दिसून येतात आपल्याला? सो प्रेझन्स ऑफ अ लॉंग टेल, क्लॉज, स्केल्स ऑफ द बॉडी, सिंगल हेडेड रिब्स, ॲबडॉमिनल रिब्स. ओके, प्रेझेंट इन द हुक लाईक रिब्स इन ऑफ क्रोकोडाइल्स, जॉज विथ होमोडोन टीथ. ओके, these are the presence of beak and jaws are present. That is in the jaws having the teeth are present. Scales are present is like a reptiles. And wings are present like with us birds. Okay, and claws like reptiles. Okay, and single-headed ribs are present and long tail also present. Then sternum without knee, bones are solid. Okay, and hind limbs head for clawed digits.
So these are the reptilian characters, these are the avian characters. That is avian feathery exoskeleton, forelimbs are modified into wings, jaws are modified into beak, skull bones completely fused, large rounded cranium, that is a head portion, cranium is a large orbit, limbs bone birds, hind limbs to toe. Okay. Okay, so these are the then morphology, that is external structure of organisms. Okay, and anatomy deals with the internal structures. Morphology deals with the external structures, and anatomy deals with the internal structures. So from the comparative study of morphology and anatomy, we can understand the evolutionary aspects. ओके त्याच्यानुसार आपण होमोलॉगस आणि ॲनालॉगस ऑर्गन्स आणि वेस्टेजियल्स ऑर्गनची स्टडी बघणार आहोत.